सध्या हवामान खात्यांनी जो अंदाज दिलेला आहे त्या अंदाजामध्ये अमरावती जिल्ह्यामधील काही भागात या आठवड्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस पडत आहे व या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे। त्या कारणाने कपाशी असे, हरभरा असो, तूर असो अशा उत्पन्नांना वाढ होण्याची शक्यता दिसत आहे। त्या कारणाने शेतकरी आनंदी दिसत आहे। त्यामुळे याचे फायदे काय होईल या विषयावर आमचे विशेष रिपोर्टर नासिर शाह यांनी धरतीधन कृषी सेवा केंद्र खल्लार संचालक रामानंद राऊत यांच्याशी चर्चा करताना शेतकऱ्यांना काय फायदे होईल या विषयावर आपले व्यक्तिगत मत मांडले व पाऊस शेतात पडला तर शेतकऱ्यांना फायदा होईल। ब्युरो रिपोर्ट, अमरावती टुडे न्यूज 24। तुमचं नाव? रामानंद दिगंबर राऊत, धरतीधन कृषी सेवा केंद्र खल्लार। दादा, सध्या मान्सून वारे हे 3 दिवसापासून सांगत आहे का पाणीचं चांगलं पाणी पडणार आहे, परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये कुठं कुठं पाणी पडलं, या कारणाने शेतकऱ्यांना कोणता दिलासा मिळेल याच्याजवळ? पाणी जर पडलं असतं तर कपाशीचा आणि तुरीला, हरभऱ्याला याचा फायदा झाला असता आणि पाणी हे संपूर्ण क्षेत्रात झालं असतं तर फार चांगलं झालं असतं। कपाशीला महत्त्व आहे, पाणी आल्यामुळे महत्त्व येते कपाशीचा वरचा जो माल आहे तो परिपक्व होणार आहे आणि पाण्यामुळे व्यवस्थित कपाशीचं क्षेत्र राहणार आहे आणि तुरीला पण त्याचा फायदा होणार आहे। तुरीला आता सध्या कळी अवस्था आणि फुलोर अवस्था आहे। कळी अवस्थेमध्ये पाणी आवश्यक आहे आणि पाणी आलं तर शेंगीमधला दाणा परिपक्व होईल, भरलेला येईल, चांगला व्यवस्थित चकाकी झाला आणि उत्पन्नातही वाढ होणार। व्यवस्थित नियोजन हरभऱ्याचं आणि तुरीचं करावे आणि कपाशीला जर स्वतःची पाण्याची व्यवस्था असेल किंवा वरून राजाचा जर कृपा झाली तर व्यवस्थित त्याचं नियोजन होईल आणि कपाशीलाही वरते माल येण्याची चान्सेस भरपूर आहे।